स्वागत आहे तुमचं माधुरी बाबा यूट्यूब चॅनलवर। आज आपण बनवणार आहोत गोड भजी। गोड भजी किंवा त्याला गुलगुलेही बोलतात। चला मग बघूया आपण त्याला लागणारे साहित्य। इथे मी 1 ग्लास असं दूध घेतलेला आहे, 1 बाउल मोठा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते स्वच्छ असं गाळून घेतलेलं आहे। 1 छोटा बाउल एवढं मी गूळ घेतलेला आहे, तोही व्यवस्थित असा किसून घेतलेला आहे। थोडे बदामाचे तुकडे घेतलेले आहे, चिमूटभर सोडा घेतलेला आहे आणि साखर आणि वेलची पूड अशी बारीक व्यवस्थित करून घेतलेली आहे। तुम्ही पाहू शकता। सगळ्यात आधी मी इथं छोटासा बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण गूळ घेतला होता, तो सर्व गूळ याच्यात आपण घालून घेणार आहोत। व्यवस्थित असा मी बारीक करून घेतलेला आहे, किसून घेतला आहे आणि त्याच्यात मी आता 1 ग्लास एवढं दूध घेतलं होतं, तेही आपण टाकून घेणार। दूध आपल्याला खूप गरम असं घ्यायचं नाहीये, कोमट घ्यायचं किंवा गार घेतलं तरी चालेल। आता आपण सर्व दूध लागत याच्यात टाकून घेणार आहोत। अशा प्रकारे आपण घ्यायचं आहे, दूध टाकून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला व्यवस्थित असं गूळ व दूध मिक्स होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित आता गूळ याच्यामध्ये वितळू द्यायचा आहे। मी आता व्यवस्थित असा गूळ आपण वितळून घेणार आहोत। पाहू शकता व्यवस्थित गूळ आणि मी दूध मिक्स करून घेतलेला आहे। कुठेही आपला गूळ असा जाडसर राहिलेला नाही आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेला आहे। आता आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घेणार आहोत। आता आपल्याला थोडं थोडं गव्हाचं पीठ याच्यात टाकायचं आहे, लागेल तेवढंच टाकायचं। लागत मी गव्हाचं पीठ टाकणार आहे, म्हणून मी आता एवढं गव्हाचं पीठ टाकलेलं आहे। आणि आता याच्यामध्ये मी बदामाचे तुकडे टाकून घेणार, चिमूटभर सोडा आणि वेलची पावडर आणि साखर होती नॉर्मल ते, आणि आपल्याला सर्व आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। व्यवस्थित मी थोडं थोडं पीठ घालून मिक्स करून घेणार आहे। आता मी थोडं पीठ घातलेलं आहे, म्हणून मी नॉर्मल असं व्यवस्थित असं मिक्स करते। आता आणखी आपण ते राहिलेलं पीठ आहे, तेही आपण थोडं थोडं करून याच्यात टाकून घेऊ। आता मी आणखी थोडं पीठ घालते, जेणेकरून आपल्याला समजेल खूप घट्ट आणि खूप पातळ असंही नाही होणार, म्हणून आपल्याला लागत व्यवस्थित असं पीठ घालायचं आहे। तुम्ही जर याच्याने तुम्हाला नाही व्यवस्थित फेटता आलं तर तुम्ही हाताच्या साहाय्यानेही व्यवस्थित असं फेटून घेऊ शकता। तुम्ही बघू शकता मी सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि मी पीठ तेवढंच टाकलेलं आहे। आधी टाकलं तेवढं आणि नंतर अजून आपण थोडं घेतलं तेवढं, बरोबर व्यवस्थित असं आपलं आता मिक्स झालं आहे। एवढंच आपल्याला घट्टसर करायचं आहे, खूप पातळही नाही आणि याच्यापेक्षा खूप घट्टही नाही करायचं आहे। व्यवस्थित असंच आपल्याला करून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित आपल्याला ते भज्या व्यवस्थित अशा तळता येतील त्याप्रमाणे। तापवायला ठेवलेलं आहे। ज्या वेळेस मी भजींचं कणिक मळून घेत होती त्याच वेळेस मी तेल तापवायला ठेवलेलं होतं। मग आता आपलं व्यवस्थित तेल असं तापलेलं आहे आणि मी तेल लो टू मीडियम गॅसवरतीच तापवलेलं आहे। खूप आपल्याला असं गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे, लो टू मीडियम गॅसवरतीच आपल्याला व्यवस्थित अशा भज्या करून घ्यायच्या आहेत। भज्या अशा व्यवस्थित गोल आकाराच्या करून घेणार आहे। तुम्हाला ज्या आकाराच्या करायच्या असतील तशा आकाराच्या तुम्ही त्याच्यात करू शकता। अशा प्रकारे मी गोल आकाराच्या भज्या व्यवस्थित अशा करून घेणार आहे। अशा प्रकारे व्यवस्थित असं त्याला दुसऱ्या साईडनेही व्यवस्थित असं पलटून घेणार आहोत। सर्व साईडने व्यवस्थित अशा शेकल्या जाव्यात, म्हणून व्यवस्थित अशा तळल्या जाव्यात, म्हणून आपण सर्व साईडने आपल्याला अशा पलटून घ्यायच्या आहेत। आपल्याला असं पलटत राहायचं आहे, जेणेकरून सर्व साईडने व्यवस्थित भज्या अशा तळल्या जातील आणि व्यवस्थित त्याला रंग पण येईल। आपल्याला अशाच प्रकारे तळून घ्यायच्या आहेत आणि आतमध्ये कच्च्या अशा राहणार नाहीत, तळल्या गेलेल्या आहेत आणि व्यवस्थित असं त्यांना रंग यायला आहे। मी व्यवस्थित आता त्या काढून घेते, अशा प्रकारे करून घ्यायचे आहे। आणि मी तुम्हाला आणखी एकदा व्यवस्थित असं टाकून दाखवते आणि तळून दाखवते। ह्याच प्रकारे आपल्याला सर्व भज्या अशा टाकून घ्यायच्या आहेत। शकता सर्व भज्या मी व्यवस्थित असं त्याच्यात सोडून घेतलं आहे आणि आता आपण दुसऱ्या साईडने त्यांना अशा पलटवून घेणार आहोत। मीडियम गॅसवरतीच आपल्याला व्यवस्थित अशा त्या तळून घ्यायच्या आहे। खूप फास्ट गॅस पण नाही ठेवायचा आहे, नाहीतर त्या मग लवकर अशा
तळल्या जातात आणि काळपटसर बाहेर दिसायला लागतात आणि आतून अशा कच्च्याच राहतात. म्हणून आपल्याला कमी मीडियम गॅसवरतीच व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत. ह्याच अशाच तळून घ्यायच्या आहे आपल्याला आणि अशाच कलरच्या तळायच्या आहे. खूप काळपट असं कलर नाही तळायचा आहे आपल्याला. व्यवस्थित अशाच प्रकारे तळून घ्यायच्या आहे आणि व्यवस्थित अशा आपल्या तळल्या गेलेल्या आहेत आणि मी सर्व भज्या अशाच प्रकारे तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अगदी 5 ते 6 मिनिटात मी गोड भज्या अशा बनवून घेतलेल्या आहेत आणि किती क्रिस्पी आणि कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. तुम्हाला मी खोलून दाखवते. तुम्ही बघू शकता आतमध्ये पण किती जाळीदार अशा मऊसर सॉफ्ट अशा झालेल्या आहेत. व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत. व्यवस्थित शिजण्याचं कारण म्हणजे आपण लो टू मीडियम गॅसवरतीच त्यांना शिजवायचं, म्हणजे जेणेकरून आतूनही त्या व्यवस्थित अशा शिजतात. कधी गोड खावंसं जर वाटलं तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हाच भेटू नवीन अशा एक रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.